Hello students, welcome back in Prism tutorials. Today we will start the next point in topic number 2, mechanical properties of fluids, and that point is known as fluids in motion, or we can say hydrodynamics. Okay, fluids means what? Fluids means any matter which can flow, and motion means what? That matter displace from one place to another place, then we can say that matter is in motion. Okay, motion. And hydro means what? Hydro means water. Hydro means water. And dynamics is the most important branch in physics in which we study about motion. जिथे आपण मोशनचा स्टडी करतो त्या ब्रांचला आपण काय म्हणायचं आहे? डायनॅमिक्स. ओके, म्हणजे या आधीच्या लेक्चरमध्ये आपण फ्लुइडचा स्टडी केला, पर्टिक्युलरली लिक्विडचा स्टडी केला आपण. लिक्विडचा, ते लिक्विड कसं होतं? रेस्टला, किंवा आपण काय म्हणतो त्याला, दॅट लिक्विड इज इन इक्विलिब्रियम कंडिशन, इक्विलिब्रियम स्टेट. आणि जेव्हा एखादं लिक्विड इक्विलिब्रियम स्टेटला असतं तेव्हा त्या लिक्विडच्या फ्री सरफेसवरती काय होतं? एक टेन्शन प्रोड्यूस होतं बघा, त्यालाच आपण काय म्हणतो? सरफेस टेन्शन. ओके, म्हणजे फ्लुइड जर का रेस्टला असेल, लिक्विड जर का रेस्टला असेल, तर हायड्रोस्टॅटिक्स ही ब्रँच आपण स्टडी करणार आहोत. आणि हायड्रोस्टॅटिक्समध्ये लिक्विडची एक बेसिक प्रॉपर्टी आहे, त्याला आपण काय म्हणतो? सरफेस टेन्शन, जे ऑलरेडी आपण शिकलेलो आहोत. आता आपल्याला काय करायचं इथून पुढे? फ्लुइडची नेक्स्ट प्रॉपर्टी स्टडी करायचं आहे, जे कुठे असणार आहे? हायड्रोडायनॅमिक्समध्ये. म्हणजेच एखादं लिक्विड, एखादं फ्लुइड जर का मोशनमध्ये असेल तर तिथे एक प्रॉपर्टी असते, त्याला आपण काय म्हणतो? विस्कॉसिटी. ओके, विस्कॉसिटी ही फ्लुइडची प्रॉपर्टी आपल्याला पुढे आता शिकायचं आहे इन डिटेल, पण त्याच्या आधी काही बेसिक टर्म्स आहेत ते बघूया. त्याचबरोबर ते जे फ्लुइड आहे, ते फ्लुइड जे काय फ्लो होतं आहे, त्याचं जे काय मोशन आहे, बरोबर का, त्या मोशनचे जे टाईप्स आहेत, बेसिकली स्ट्रीमलाईन फ्लो, टर्ब्युलंट फ्लो, हे दोन टाईप्स आहेत. हे काय आहे हे पण समजून घेऊया. ओके, सो द टायटल इज फ्लुइड्स इन मोशन, ऑर वी कॅन से हायड्रोडायनॅमिक्स. ओके, यामध्ये काय म्हटलेलं आहे बघूया. द ब्रँच ऑफ फिजिक्स विच डील्स विथ द स्टडी ऑफ प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड्स इन मोशन इज कॉल्ड हायड्रोडायनॅमिक्स. म्हणजेच जे फ्लुइड मोशनमध्ये आहे अशा फ्लुइडच्या प्रॉपर्टीजचा स्टडी ज्या ब्रँचमध्ये केला जातो त्या ब्रँचला आपण काय म्हणणार आहोत? हायड्रोडायनॅमिक्स. हायड्रोडायनॅमिक्स इज द ब्रँच इन विच वी स्टडी अबाउट द प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड्स विच इज इन मोशन. मग हायड्रोडायनॅमिक्सचा स्टडी जर का आपल्याला इन डिटेल करायचा असेल तर त्याच्या रिलेटेड काही बेसिक टर्म्स आहेत, त्याचा स्टडी करणं खूप गरजेचं आहे. सो फॉर द स्टडी ऑफ हायड्रोडायनॅमिक्स वी डिफाईन सम टर्म्स विच इज यूज्ड टू डिस्क्राईब फ्लो ऑफ फ्लुइड. यामध्ये फर्स्ट टर्म कोणते आहे बघा? फर्स्ट टर्म, त्याला आपण काय म्हणणार आहोत? स्टेडी फ्लो. ओके, स्टेडी फ्लो. फ्लुइड कसा आहे? फ्लुइड मोशनमध्ये आहे, याचा अर्थ फ्लुइडचं काय असणार आहे? फ्लो, बरोबर का? फ्लो ऑफ फ्लुइड. मग त्याचे बरेच टाईप्स आहेत, त्यापैकी एक टाईप म्हणजेच काय? हा स्टेडी फ्लो. मग कोणत्या फ्लोला स्टेडी फ्लो म्हणायचं? स्टेडी म्हणजेच काय? कॉन्स्टंट किंवा स्टेबल. फ्लो मीन्स मोशन, मुवमेंट, बरोबर का? प्रवाह म्हणतो आपण त्याला, प्रवाह. मग स्टेडी फ्लो मीन्स व्हॉट? अ फ्लो इन विच the velocity of the fluid at a particular fixed point does not changes with time. Okay, that flow is known as steady flow. समजा एक लिक्विडचा फ्लो आहे, लिक्विड फ्लो, आणि त्या लिक्विड फ्लोमध्ये बरेच असे लिक्विड मॉलिक्युल्स आहेत जे मूव्ह होत आहेत विथ देअर वेलॉसिटी. मग आपण जेव्हा ऑब्झर्व करतो तेव्हा त्या लिक्विड मॉलिक्युलची वेलॉसिटी काहीतरी आहे. आफ्टर सम टाईम त्या लिक्विडची वेलॉसिटी जर का चेंज होत नसेल, एखादा लिक्विड मॉलिक्यूल कॉन्स्टंट वेलॉसिटीनी मूव्ह होत असेल, तर त्या टाईप ऑफ फ्लोला आपण काय म्हणणार आहोत? स्टेडी फ्लो. समजतंय? एखाद्या फ्लोमध्ये फ्लुइडची वेलॉसिटी जर का कॉन्स्टंट असेल तर त्या फ्लोला आपण काय म्हणणार आहोत? स्टेडी फ्लो. ओके, फ्लुइडची वेलॉसिटी कॉन्स्टंट म्हणजेच काय? वेलॉसिटी डज नॉट चेंजेस विथ टाईम. इथं बघा डायग्राममध्ये दाखवलेला आहे, डायग्राम बघा. समजा इथे एक रिव्हर आहे, रिव्हर, नदी, आणि यामध्ये वॉटर आहे. फ्लुइड कोणता आहे? वॉटर. म्हणजे ही जी डायरेक्शन दाखवलेली आहे बघा, ही डायरेक्शन म्हणजेच काय असणार आहे? डायरेक्शन ऑफ वेलॉसिटी ऑफ वॉटर मॉलिक्यूल. तुम्ही जेव्हा ऑब्झर्व केला तेव्हा या फ्लोमध्ये जे काही वॉटर मॉलिक्युल्स आहेत त्याची काहीतरी वेलॉसिटी आहे बघा, ही वेलॉसिटी. आफ्टर सम टाईम इन फ्युचर तुम्ही जर का ऑब्झर्व केला तर त्या वॉटर मॉलिक्युलची वेलॉसिटी सेम असेल, सेमच वेलॉसिटी आहे बघा. म्हणजे या ॲरोची जी काही लेंथ आहे, ही लेंथ आणि ही लेंथ काय सेम आहे ना, म्हणजे वेलॉसिटी काय असणार आहे? सेम म्हणूया आपण, वेलॉसिटी वेक्टर. ओके, म्हणजे इथं तुम्ही जेव्हा ऑब्झर्व केला तेव्हा वॉटर मॉलिक्युलची वेलॉसिटी जी होती आफ्टर सम टाईम वेलॉसिटी तीच आहे, वेलॉसिटी रिमेन्स सेम.
सच टाईप ऑफ फ्लो इज नोन ॲज स्टेडी फ्लो. त्या फ्लोला आपण काय म्हणायचं आहे? स्टेडी फ्लो. एका संत गतीने किंवा कॉन्स्टंट व्हेलॉसिटीने जर का एखादं फ्लुइड फ्लो होत असेल तर त्या मोशनला, त्या फ्लोला आपण काय म्हणायचं आहे? स्टेडी फ्लो. ओके. याच्या उलट इथे दाखवलेलं आहे, इथे उलट इथे काय दाखवलेलं आहे? त्या रिव्हरमध्ये आपण जेव्हा ऑब्झर्व केलो तेव्हा त्या फ्लुइडची जी व्हेलॉसिटी आहे ती काहीतरी आहे बघा. आफ्टर सम टाइम इन फ्युचर त्या फ्लुइडची व्हेलॉसिटी काय झाली? चेंज झाली, एकतर वाढली किंवा कमी झाली. इथे कमी झालेलं दाखवलेलं आहे, बरोबर का? म्हणजे जर का विथ रिस्पेक्ट टू टाइम फ्लुइडची व्हेलॉसिटी चेंज होत असेल तर त्या टाईप ऑफ फ्लोला काय म्हणणार आपण? अनस्टेडी फ्लो. आणि विथ रिस्पेक्ट टू टाइम फ्लुइडची व्हेलॉसिटी जर का कॉन्स्टंट असेल, velocity of fluid does not changes with time, then such flow is known as steady flow. समजतंय? कॉन्स्टंट फ्लो कशाला म्हणायचा आहे? स्टेडी फ्लो कशाला म्हणायचा आहे? ए फ्लो इन विच velocity of fluid remains constant with respect to time. ओके. नेक्स्ट टर्म आहे बघा, ती म्हणजेच फ्लो लाईन अँड फ्लो ट्यूब. ओके. मग फ्लो लाईन कशाला म्हणायचं आहे? इथे बघा काय म्हटलेलं आहे? इट इज द पाथ ऑफ अन इंडिव्हिज्युअल पार्टिकल इन अ मूव्हिंग फ्लुइड. बघा इथे एक डायग्राम दाखवलेला आहे. समजा ही एक पाईप आहे, पाईप किंवा याला आपण काय म्हणूया? ट्यूब. आणि या ट्यूबमधून काय होतं? फ्लुइड फ्लो होतंय. फ्लुइड काय होतंय? फ्लो होतंय. मग जर का एखादा फ्लुइड फ्लो होत असेल तर त्या फ्लुइडमध्ये बरेच नंबर्स ऑफ पार्टिकल्स असणार आहेत. फ्लुइडचे काय असणार आहेत? बरेच पार्टिकल्स असणार आहेत. मग प्रत्येक पार्टिकल फ्लो होणार आहे. मग एका इंडिव्हिज्युअल पार्टिकलचा जो पाथ आहे त्या पाथलाच आपण काय म्हणणार आहोत? फ्लो लाईन. समजतंय? इट इज द पाथ ऑफ इंडिव्हिज्युअल पार्टिकल इन अ मूव्हिंग फ्लुइड. बघा ही एक ट्यूब आहे, एक पाईप आहे म्हणूया आपण. या पाईपमधून समजा फ्लुइड जर का फ्लो होत असेल तर या फ्लुइडमध्ये असणारे जे काही बरेच पार्टिकल्स आहेत त्यापैकी एक सिंगल पार्टिकल हा घेतला मी. या सिंगल पार्टिकलचा हा जो पाथ आहे या पाथलाच आपण काय म्हणायचं आहे? फ्लो लाईन म्हणायचं आहे. फ्लो लाईन. समजतंय? नेक्स्ट डेफिनेशन काय आहे? फ्लो ट्यूब. ओके. फ्लो ट्यूब मीन्स व्हॉट? बंडल्स ऑफ फ्लो लाईन्स विथ रिस्पेक्ट टू गिवन एरिया. समजा हा एक गिवन एरिया आहे, बरोबर का? या ट्यूबचा हा एरिया आहे. या एरियामध्ये जितके नंबर ऑफ फ्लो लाईन्स आहेत, ओके, त्यालाच आपण काय म्हणतो? बंडल्स ऑफ फ्लो लाईन्स, बरोबर का? बंडल्स ऑफ फ्लो लाईन्स विथ रिस्पेक्ट टू गिवन एरिया इज नथिंग बट फ्लो ट्यूब. त्याला आपण काय म्हणणार आहोत? फ्लो ट्यूब. समजतंय? फ्लो लाईन म्हणजेच काय? फ्लो लाईन मीन्स ए पाथ ऑफ इंडिव्हिज्युअल पार्टिकल. ओके. And flow tube means what? Flow tube means bundles of flow lines with respect to given area. The next term is streamline. Okay. Streamline. आता streamline कशाला म्हणायचं आहे? Streamline is nothing but a curve. Streamline is nothing but a curve whose tangent at any point in the flow is in the direction of velocity of the flow at that point. बघा स्ट्रीमलाईनची डेफिनेशन समजून घ्या. स्ट्रीमलाईनलाच आपण काय म्हणतो? कर्व लाईन. इट इज अ कर्व लाईन. ओके. डायग्राममध्ये बघा, आता इथे डायग्राममध्ये दाखवलेलं आहे, ही एक ब्ल्यू कलरची लाईन आहे ना, ब्ल्यू कलरची कर्व लाईन, यालाच आपण काय म्हणणार आहोत? स्ट्रीम लाईन. पण कधी? आता या कर्ववरती बरेच पॉईंट्स आहेत. ॲट एनी पॉईंट जर का आपण टँजंट ड्रॉ केला, बरोबर का? समजा या कर्व लाईनवरती जर का मी या पॉईंटला एक टँजंट ड्रॉ केला आहे, बघा हा ॲरो, ब्लॅक कलरचा जो ॲरो आहे ना, हा टँजंट आहे. या पॉईंटला मी हा टँजंट ड्रॉ केला. हा टँजंट काय शो करतो? या पॉईंटला असणाऱ्या फ्लोची व्हेलॉसिटीची डायरेक्शन, बरोबर का? ए टँजंट shows the direction of velocity of flow at that point, then such curve is called as streamline. समजतंय? काय म्हटलेलं आहे बघा? अ कर्व whose tangent, समजा हा जो कर्व आहे इथला मी हा पॉईंट घेतला, इथला या पॉईंटला मी हा टँजंट ड्रॉ करतोय, बरोबर का? म्हणजे या पॉईंटला असणारा जो फ्लो आहे त्या फ्लोची डायरेक्शन कशी असणार आहे? या डायरेक्शनने. इथं या पॉईंटला फ्लोची डायरेक्शन इकडे असणार आहे बघा. या पॉईंटला हा टँजंट आहे. This tangent shows the direction of velocity of flow. Okay. So this curve line is known as streamline. समजते? Streamline is a curve whose tangent at any point shows the direction of velocity of the flow at that point. म्हणजे तुम्ही जर का इथं कन्सिडर केला इथं, तर इथं त्या फ्लोची डायरेक्शन कशी असणार आहे? या डायरेक्शनने. इथं असाल तर तुम्ही म्हणजे तुम्ही जो ऑब्झर्व करताय तेव्हा फ्लो इथं आहे, या फ्लोमध्ये या फ्लोची व्हेलॉसिटी डायरेक्शन कशी असणार आहे? या डायरेक्शनने. टँजंट काय शो करतो? डायरेक्शन ऑफ व्हेलॉसिटी ऑफ द फ्लो ॲट दॅट पर्टिक्युलर पॉईंट. तेव्हा या कर्वला आपण काय म्हणणार आहोत? स्ट्रीम लाईन. ओके. हा जो फ्लो आहे
हा कसा असणार आहे, स्ट्रीमलाईन फ्लो असणार आहे. समजा हा जो फ्लो आहे याला आपण स्टेडी फ्लो म्हटलं, म्हणजे पार्टिकल इथून असा इथं फ्लो होतोय, इथं फ्लो होतोय, प्रत्येक पोझिशनला पार्टिकलची वेलॉसिटी जर का कॉन्स्टंट असेल तर त्या फ्लोला आपण काय म्हणतो, स्टेडी फ्लो. मग जर का हा फ्लो स्टेडी फ्लो असेल तर तिथं ही जी लाईन आहे याला आपण काय म्हणणार आहोत, फ्लो लाईन, बरोबर का, फ्लो लाईन, किंवा आपण याला काय म्हणणार आहोत, स्ट्रीम लाईन सुद्धा. जर का फ्लो हा स्टेडी फ्लो असेल तर स्ट्रीम लाईन इज आयडेंटिकल टू द फ्लो लाईन. इथं म्हटलेलं आहे बघा, स्ट्रीम लाईन्स अँड फ्लो लाईन्स आर आयडेंटिकल फॉर दी स्टेडी फ्लो. जर का कॉन्स्टंट व्हेलॉसिटीनं फ्लो मूव्ह होत असेल तर इथं स्ट्रीम लाईन म्हणजेच काय असणार आहे, फ्लो लाईन असणार आहे, बरोबर, हे लक्षात घ्या. नेक्स्ट काय आहे बघा, स्ट्रीमलाईन फ्लो डेफिनेशन. ओके, स्ट्रीमलाईन फ्लो. आता जो आपण स्टेडी फ्लो बघितला होता याच्या आधीच्या स्लाइडमध्ये, स्टेडी फ्लो, ए फ्लो हॅव्हिंग अ कॉन्स्टंट व्हेलॉसिटी कॉल्ड ॲज स्टेडी फ्लो, त्याचाच हा एक टाईप आहे बघा. स्ट्रीमलाईन फ्लो इज ऑल्सो ए टाईप ऑफ स्टेडी फ्लो. आणि या स्ट्रीमलाईन फ्लोचा आपण काय म्हणतो, लॅमिनार फ्लो असो. ओके, स्ट्रीमलाईन फ्लो इज ऑल्सो कॉल्ड ॲज लॅमिनार फ्लो. ओके, मग स्ट्रीमलाईन म्हणा किंवा लॅमिनार फ्लो म्हणा, चालेल. आता या स्ट्रीमलाईन फ्लोची डेफिनेशन काय बघा, स्ट्रीमलाईन फ्लो इट इज डिफाइन्ड ॲज इट इज ए स्टेडी फ्लो. इट इज ए स्टेडी फ्लो in which adjacent layers of fluid moves smoothly over each other as shown in figure below. बघा, आता मी जे डायग्राम दाखवलेलं आहे बघा, ही एक ट्यूब आहे, ही ट्यूब किंवा एक पाईप आहे म्हणूया आपण. या पाईपमधून काय होते, फ्लुइड फ्लो होते, बरोबर का. ही डायरेक्शन आहे, डायरेक्शन ऑफ मोशन ऑफ फ्लुइड फ्लो. ओके, मग ही एक लिक्विड लेअर आपण जर का कन्सिडर केली, ओके, एक लिक्विड लेअर, तर ही दुसरी लिक्विड लेअर जी आहे ही या लिक्विड लेअरला कशी आहे, ॲडजस्टंट आहे, ॲडजस्टंट, बरोबर. मग दोन ॲडजस्टंट लिक्विड लेअर जर का स्मूथली मूव्ह होत असतील, स्मूथली मूव्ह होत असतील आणि तो जो फ्लो आहे तो फ्लो स्टेडी फ्लो असेल तर त्या फ्लोला आपण काय म्हणणार आहोत, स्ट्रीम लाईन ऑर लॅमिनार फ्लो. समजते का बघा, ज्या फ्लोमध्ये ॲडजस्टंट लिक्विड लेयर्स हे स्मूथली मूव्ह होत असतील, स्टेडी फ्लो असेल, कॉन्स्टंट व्हेलॉसिटी असेल, तर अशा फ्लोला आपण काय म्हणणार आहोत, स्ट्रीमलाईन फ्लो. ओके, ही जी डायरेक्शन आहे ही डायरेक्शन काय शो करतात, डायरेक्शन ऑफ मोशन ऑफ लाईन्स किंवा लाईन्स ऑफ मोशन म्हणतो आपण त्याला, लाईन्स ऑफ मोशन, स्ट्रीमलाईन फ्लो. ओके, नेक्स्ट बघा काय म्हटलेलं आहे, इन स्ट्रीमलाईन फ्लो द पाथ ऑफ एव्हरी मुव्हिंग पार्टिकल ऑफ लिक्विड इज पॅरलल टू द लाईन ऑफ मोशन ऑफ लिक्विड. ओके, आता ही जी ट्यूब आहे, ट्यूब ज्याची डायमीटर काय म्हणलेलं आपण, स्मॉल डी. ओके, तर या ट्यूबमध्ये फ्लुइड फ्लो होतोय, लिक्विड फ्लो होते म्हणे आपण, बरोबर का. आता लिक्विड फ्लो होते याचा अर्थ काय, त्याच्यामध्ये असणारे लिक्विडचे पार्टिकल्स पण काय होत आहेत, फ्लो होत आहेत, बरोबर. मग प्रत्येक पार्टिकल जो फ्लो होतोय तो कसा असणार आहे, या लाईन ऑफ मोशनला पॅरलल असणार आहे, लाईन ऑफ मोशनला पॅरलल, या लाईन ऑफ मोशन्स आहेत, बरोबर का, या लाईन ऑफ मोशन्स आहेत. जर का फ्लो स्टेडी असेल तर यालाच आपण काय म्हणतो, स्ट्रीम लाईन किंवा फ्लो लाईन, बरोबर का. मग या लाईन ऑफ मोशनला पार्टिकलची मुवमेंट पण कसं असणार आहे, पॅरलल, पॅरलल. तर अशा फ्लोला आपण काय म्हणणार आहोत, स्ट्रीम लाईन फ्लो. एक्झाम्पल काय स्ट्रीम लाईन फ्लोचं बघा, एक एक्झाम्पल बघूया आपण, फ्लो ऑफ वॉटर इन द रिव्हर इन समर सीझन. ओके, उन्हाळ्यामध्ये नदीच्या पाण्याचा जो प्रवाह असतो तो कसा असणार आहे बाळांनो, स्ट्रीम लाईन. ओके, द फ्लो ऑफ वॉटर इन द रिव्हर इन समर सीझन is the example of streamline flow or laminar flow. The next type of flow is known as turbulent flow. Okay, so what is mean by turbulent flow? If the liquid is flowing with a velocity greater than critical velocity, then speed at different points in the liquid is different and the flow is called turbulent flow. Okay, आता या डेफिनेशन मध्ये क्रिटिकल वेलोसिटी हा एक नवीन पॉइंट आलेला आहे बघा. ओके, आता क्रिटिकल व्हेलॉसिटी म्हणजे काय याची डेफिनेशन, याचा फॉर्म्युला आपण नेक्स्ट लेक्चरला इन डिटेल स्टडी करायचा आहे. आता आपण समजून घेऊया फक्त टर्ब्युलंट फ्लो कशाला म्हणायचं. टर्ब्युलंट फ्लो म्हणजे काय, समजा एखादं लिक्विड फ्लो होत असेल, एखादं लिक्विड मोशनमध्ये असेल तर त्या लिक्विडची व्हेलॉसिटी ही क्रिटिकल व्हेलॉसिटीपेक्षा जास्त असेल तर त्या टाईप ऑफ फ्लोला आपण काय म्हणणार आहोत, टर्ब्युलंट फ्लो. समजतंय, फ्लो ऑफ लिक्विड velocity is greater than critical velocity, such type of flow is known as turbulent flow. या डायग्राम मध्ये बघा दाखवलेला आहे, ही एक ट्यूब आहे ज्याचा डायमीटर आपण काय म्हटलेला आहे, डी.
आणि या ट्यूबमध्ये हा लिक्विड फ्लो आहे बघा. ही काय असणार आहे? डायरेक्शन ऑफ फ्लो ऑफ लिक्विड किंवा आपण याला काय म्हणतो? डायरेक्शन ऑफ लाईन ऑफ मोशन. बरोबर. मग जेव्हा या लिक्विड फ्लोची वेलॉसिटी ग्रेटर दॅन क्रिटिकल वेलॉसिटी असते तेव्हा या लिक्विडमध्ये जे काही इंडिव्हिज्युअल पार्टिकल्स आहेत ते इंडिव्हिज्युअल पार्टिकलचं मुवमेंट कसं असणार आहे बाळांनो? डिफरंट असणार आहे. इंडिव्हिज्युअल पार्टिकल्स आर मूव्स विथ डिफरंट वेलॉसिटी इन डिफरंट डायरेक्शन. बघा समजते काय? बघा समजून घ्या बाळांनो. एखादा फ्लो आहे, फ्लुइडचा फ्लो किंवा लिक्विडचा फ्लो, जेव्हा त्या लिक्विड फ्लोची वेलॉसिटी ग्रेटर दॅन क्रिटिकल वेलॉसिटी असणार आहे तेव्हा त्यामध्ये असणारे पार्टिकल्स हे डिफरंट स्पीडनी डिफरंट डायरेक्शनने काय होत आहेत? मूव्ह होत आहेत. तेव्हा त्या टाईप ऑफ फ्लोला आपण काय म्हणणार आहोत? टर्ब्युलंट फ्लो. समजतंय? पुढे काय म्हटलेलं आहे बघा. इन टर्ब्युलंट फ्लो the path of every moving particle of liquid is not parallel to the line of motion. ओके, लाईन ऑफ मोशन बघा हे असणार आहे लाईन ऑफ मोशन. आता प्रत्येक जो काही इंडिव्हिज्युअल पार्टिकल आहे तो डिफरंट डायरेक्शननी डिफरंट स्पीडनी मूव्ह होतोय. बरोबर का? म्हणजेच प्रत्येक पार्टिकलचा जो पाथ आहे तो पाथ हा या लाईन ऑफ मोशनला पॅरलल नाही आहे. बरोबर का? स्ट्रीमलाईन फ्लोमध्ये कसं होतं? ही लाईन ऑफ मोशन होती आणि या लाईन ऑफ मोशनलाच पॅरलली पार्टिकलचं काय होतं? मुवमेंट होतं. इथं मात्र काय आहे? ऑल दी पार्टिकल्स ऑफ द फ्लुइड आर मूव्ज रॅन्डमली इन ऑल डायरेक्शन. बरोबर. म्हणजे पोझिशन बदलली तर त्या पार्टिकलची वेलॉसिटी बदलते, त्याचं डायरेक्शन बदलते. त्यामुळं एव्हरी पार्टिकल मूव्ज into that pipe into that tube which is not parallel to the line of motion. हे लक्षात ठेवा. प्रत्येक पार्टिकलचं मुवमेंट हे लाईन ऑफ मोशनला पॅरलल नसतं. अशा टाईप ऑफ फ्लोला आपण काय म्हणणार आहोत? टर्ब्युलंट फ्लो. समजतंय? आता याचं एक्झाम्पल बघूया आपण. एक्झाम्पल ऑफ टर्ब्युलंट फ्लो काय म्हटलेलं आहे बघा. एक्झाम्पल, द फ्लो ऑफ वॉटर इन द रिव्हर इन रेनी सीझन. ओके, फ्लो ऑफ वॉटर इन द रिव्हर इन दी रेनी सीझन. म्हणजे नदीमध्ये जे काय पाणी असतो पावसाळ्यामध्ये नदीमध्ये जो पाण्याचा प्रवाह असतो त्यालाच आपण काय म्हणणार आहोत? टर्ब्युलंट फ्लो. ज्यामध्ये काय होतं? वॉटर मॉलिक्युल्स हे रॅन्डमली कसेही मूव्ह होतात, संत गतीने पाणी वाहत नाही आहे. बरोबर का? म्हणजे इरेग्युलर फ्लो असतो. अशा फ्लोला आपण काय म्हणणार आहोत? टर्ब्युलंट फ्लो. समजतंय? खाली बघा डायग्राम दाखवलेला आहे. या डायग्राममध्ये दोन इमेजेस आहेत. ही जी पहिली इमेज. आता यामध्ये काय दाखवलेलं आहे बघा. यामध्ये कॅनॉल आहे, कॅनॉल. बरोबर का? आणि कॅनॉलमधून वॉटर फ्लो होते. मग प्रत्येक इंडिव्हिज्युअल लिक्विड लेअर किंवा आपण म्हणतो वॉटर लेअर हे कसं आहेत बाळांनो? हे स्मूथली मूव्ह होत आहेत. बरोबर का? म्हणजे ऑल लिक्विड लेयर्स आर स्मूथली मूव्स इन अ गिवन पर्टिक्युलर डायरेक्शन. देन दिस टाइप ऑफ फ्लो इज नोन ॲज लॅमिनर फ्लो ऑर स्ट्रीमलाईन फ्लो. याला आपण काय म्हणणार आहोत? स्ट्रीमलाईन फ्लो. आणि दुसऱ्या इमेजमध्ये काय दाखवलेलं आहे बघा. जर का त्याच कॅनॉलमध्ये प्रेशरने जर का पाणी आलं प्रेशरने, तर इथं मात्र काय होतं? प्रत्येक लिक्विड लेअर हे स्मूथली फ्लो होत नाही आहे. बरोबर का? प्रत्येक लिक्विड पार्टिकलची वेलॉसिटी काय असणार आहे? चेंज होणार आहे. प्रत्येक पार्टिकलची डायरेक्शन काय होणार आहे? चेंज होणार आहे. मग अशा टाईप ऑफ फ्लोला आपण काय म्हणायचं आहे? टर्ब्युलंट फ्लो. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल काय बघा. या डायग्राममध्ये दाखवलेलं आहे बघा. हे एक वॉटर टॅप आहे. ओके, वॉटर टॅप म्हणजे पाण्याची कसं नाही चावी. जर का चावी आपण चालू केली बरोबर तर स्मूथली जर का पाणी पडत असेल स्मूथली, बरोबर का? कमी प्रेशरने जर का स्मूथली वॉटर जर का फ्लो होत असेल तर या फ्लोला आपण काय म्हणायचं आहे? स्ट्रीमलाईन फ्लो, लॅमिनार फ्लो किंवा स्ट्रीमलाईन फ्लो. जर का आपण हे टॅप फिरवलं जास्त तर पाणी काय होईल? जास्त प्रेशरनं खाली पडणार आहे. बरोबर का? जास्त प्रेशरनं जर का पाणी खाली पडत असेल तर हा जो फ्लो असणार आहे या फ्लोलाच आपण काय म्हणायचं आहे? टर्ब्युलंट फ्लो. समजतंय? अँड द लास्ट पॉइंट इज डिफरन्स बिटवीन स्ट्रीमलाईन अँड टर्ब्युलंट फ्लो. ओके, डिफरन्स बिटवीन स्ट्रीमलाईन अँड टर्ब्युलंट फ्लो. आता काय डिफरन्स आहे जर असं बघूया आपण टॅब्युलर फॉर्ममध्ये. इथे एक टेबल दाखवलेला आहे बघा. यामध्ये फर्स्ट कॉलम हा स्ट्रीमलाईन फ्लोचा आहे आणि सेकंड कॉलम काय आहे? टर्ब्युलंट फ्लो. ओके, मग यामध्ये फर्स्ट डिफरन्स काय बघा. फर्स्ट डिफरन्स, द स्मूथ फ्लो ऑफ फ्लुइड विथ वेलॉसिटी स्मॉलर दॅन सर्टन क्रिटिकल वेलॉसिटी इज कॉल्ड स्ट्रीमलाईन फ्लो. बघा आता यामध्ये काय डिफरन्स आहे. स्ट्रीमलाईन फ्लो कशाला म्हणायचं आहे? जे लिक्विड फ्लो होतं त्या फ्लो ऑफ लिक्विडची वेलॉसिटी जर का क्रिटिकल वेलॉसिटीपेक्षा कमी असेल तर त्या टाईप ऑफ फ्लोला काय म्हणणार आपण? स्ट्रीमलाईन फ्लो. आणि याच्या उलट जर का द इरेग्युलर अँड अनस्टेडी फ्लो असेल
आणि त्याची व्हेलॉसिटी ही ग्रेटर दॅन क्रिटिकल व्हेलॉसिटी असेल तर त्या टाईप ऑफ फ्लोला काय म्हणायचं आपण, टर्ब्युलंट फ्लो. समजतंय? म्हणजे यामध्ये पहिला डिफरन्स काय असणार आहे, इट इज अ स्टेडी फ्लो अँड व्हेलॉसिटी इज लेस दॅन क्रिटिकल व्हेलॉसिटी. यामध्ये काय लिहायचं आहे, इट इज ए अनस्टेडी फ्लो अँड व्हेलॉसिटी इज ग्रेटर दॅन क्रिटिकल व्हेलॉसिटी. समजतंय? हा फर्स्ट डिफरन्स. नेक्स्ट डिफरन्स काय बघा, इन अ स्ट्रीमलाइन फ्लो velocity of fluid at a given point is always constant. ओके, हे आपण बघितलेलं आहे बघा. प्रत्येक पोझिशनला, प्रत्येक पॉइंटला velocity of each particle of the fluid is always remains constant. हे कुठे असतं, स्ट्रीमलाइन फ्लो मध्ये. त्यालाच आपण काय म्हणतो, स्मूथ फ्लो. बरोबर. इथं मात्र काय आहे, इन टर्ब्युलंट फ्लो द velocity of fluid at any point does not remains constant. म्हणजे विथ रिस्पेक्ट टू टाइम फ्लो ऑफ फ्लुइड ची व्हेलॉसिटी काय असणार आहे, चेंज होणार आहे विथ रिस्पेक्ट टू टाइम. तर त्याला आपण काय म्हणतो, टर्ब्युलंट फ्लो. समजतंय? स्ट्रीमलाइन फ्लो मध्ये velocity of fluid is always remains constant. In turbulent flow velocity of fluid is not constant. Okay, does not remains constant. Next difference काय बघा, two streamlines can never intersect. Okay, जर का दोन स्ट्रीमलाइन्स असतील, दोन स्ट्रीमलाइन्स, तर ते काय असणार बाळांनो, दे आर नेवर इंटरसेक्ट इच अदर, दे आर ऑलवेज पॅरलल. हे आपण बघितलेलं आहे. बरोबर का? म्हणजे प्रत्येक पार्टिकल हा मूव्ह होतोय आणि त्या पार्टिकलचं जे मोशन आहे ते कसं असणार आहे, पॅरलल टू दी लाईन ऑफ मोशन. सो यामुळे काय होतं, प्रत्येक स्ट्रीम लाईन ही दुसऱ्या स्ट्रीम लाईनवरती इंटरसेक्ट होत नाही आहे, ओव्हरलॅप होत नाही आहे. दे ऑल आर ऑलवेज पॅरलल विथ इच अदर. पण इथं मात्र काय असणार आहे, इन टर्ब्युलंट फ्लो ॲट सम पॉइंट्स द फ्लुइड मे हॅव अ रोटेशनल मोशन विच गिव्स राईज टू एडीज. बरोबर का? म्हणजे टर्ब्युलंट फ्लोमध्ये पार्टिकलची जी व्हेलॉसिटी आहे ती चेंज होते विथ रिस्पेक्ट टू टाइम आणि त्याचबरोबर त्याची डायरेक्शन पण काय होते, चेंज होते. त्यामुळं इथं पार्टिकलचं जे मुवमेंट आहे ते लाईन ऑफ मोशनला पॅरलल नसणार आहे. आणि जर का लाईन ऑफ मोशनला पार्टिकलचं मुवमेंट पॅरलल नसेल तर ते कुठल्या ना कुठल्या पॉईंटला काय होतं बाळांनो, इंटरसेक्ट होतं. बरोबर का? दे आर इंटरसेक्ट विथ इच अदर. आणि त्यामुळे काय होतं बाळांनो, आता टर्ब्युलंट फ्लोमध्ये एडीज फॉर्म होतात, एडीज. कारण प्रत्येक पार्टिकलची डायरेक्शन वेगळी आहे, व्हेलॉसिटी वेगळी आहे. त्यामुळं एव्हरी पार्टिकल रोटेट विथ इच अदर. दोघांच्या मध्ये काय असणार आहे, रोटेशनल मोशन असणार आहे प्रत्येक पार्टिकल्समध्ये. ड्यू टू दिस रोटेशनल मोशन एडीज विल बी फॉर्म. एडीज म्हणजेच काय, बोहरा. बरोबर का? बोहरा. मग या टाईप ऑफ फ्लोला आपण काय म्हणणार आहोत, टर्ब्युलंट फ्लो. नेक्स्ट डिफरन्स आहे, स्ट्रीमलाइन फ्लो ओव्हर ए प्लेन सरफेस can be assumed to be divided into a number of plane layers. In a flow of liquid through a pipe, a uniform cross sectional area, all these streamlines will be parallel to axis of the tube. Okay, आता समजा एक ट्यूब आहे किंवा पाईप आहे आणि त्या पाईपचा शेप समजा सिलेंड्रिकल असेल, सिलेंड्रिकल, तर त्याला एक ॲक्सिस असतो बघा, ॲक्सिस. आणि त्या ॲक्सिस ऑफ ट्यूबला ऑल स्ट्रीमलाइन्स कशा असतात, पॅरलल असतात. पॅरलल कुठे, स्ट्रीमलाइन फ्लोमध्ये. बरोबर का? आणि प्रत्येक लेयर जे आहे ना, लिक्विड लेयर, प्रत्येक लिक्विड लेयर ही एकमेकाला कशी असते, पॅरलल असते. आणि त्या लिक्विड लेयर्स त्या ट्यूबच्या ॲक्सिसला पण कसं असणार आहे, पॅरलल, स्ट्रीमलाइन फ्लोमध्ये. आणि टर्ब्युलंट फ्लोमध्ये काय होणार आहे बघा, अ फ्लो ट्यूब लॉसेस इट्स ऑर्डर अँड पार्टिकल्स मूव्ह इन रँडम डायरेक्शन. बरोबर. म्हणजे इथं काय होतं, इन टर्ब्युलंट फ्लो the velocity of each particle is different, direction is also different. That's why the movement of all the particle loses its order and these particles moves in random direction. In random direction. हे कुठे असतं बाळांनो, टर्ब्युलंट फ्लो मध्ये. ठीक आहे, इथे आपण थांबूया. याच्या पुढचा पार्ट आपण नेक्स्ट लेक्चरला बघायचा आहे. थँक्यू.